नमस्कार, मी देवयानी. सकाळ आणि योग ऊर्जा एकत्र येऊन तुमच्यासाठी घेऊन येत आहोत 2 महिन्याचा पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्राम. याची सगळी माहिती तुम्ही गेले काही दिवस सकाळच्या न्यूजपेपरमध्ये आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून वाचत आहातच. या प्रोग्रामसाठी रजिस्टर कसं करायचं ते आपण आज पाहणार आहोत. पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्रामसाठी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला जी लिंक देण्यात आली आहे किंवा QR कोड जो तुम्हाला पेपरमधून मिळेल त्यावर क्लिक करा. तिथे क्लिक केल्यावर तुम्ही या पेजवर पोहोचाल. या पानावर तुम्हाला या प्रोग्रामची सगळी माहिती वाचायला मिळेल. एलिजिबिलिटी क्रायटेरिया, सिव्हिरिटी लेवल्स, प्रोग्रामची सगळी माहिती, किती महिन्यांचा आहे, किती तास आहे प्रत्येक सेशन, आठवड्यातून किती वेळा असेल, फी, वयोगट. आपण हा प्रोग्राम ऑनलाईन झूमवरून घेणार आहोत. ही सगळी माहिती वाचल्यानंतर खाली टर्म्स अँड कंडिशन्सवर क्लिक करून तुम्ही सगळ्या टर्म्स वाचू शकता. ही सगळी माहिती वाचून झाल्यावर तुम्ही रजिस्टर हिअर या बटनवर क्लिक करा. पुढच्या पानावर तुम्हाला एक छोटा रजिस्ट्रेशनचा फॉर्म दिसेल, तो भरा. नाव, नॅशनॅलिटी, कोणत्या शहरात राहता. इथे जो मोबाईल नंबर द्याल तो व्हॉट्सॲपवर असणं गरजेचं आहे. ही सगळी माहिती भरून झाल्यावर पे या बटनवर क्लिक करा. आता इथे तुम्हाला वेगळे वेगळे पेमेंटचे ऑप्शन्स दिसतील. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, UPI, नेट बँकिंग, वॉलेट. तुम्ही यातलं तुमच्या सोयीचं ऑप्शन निवडू शकता. नेट बँकिंग जर सिलेक्ट केलं तर तुमची बँक या लिस्टमध्ये तुम्हाला शोधता येईल. तुमची बँक सिलेक्ट करून झाल्यावर पे या बटनवर क्लिक करा. तुमचं पेमेंट पूर्ण झालं की तुम्हाला हे पान दिसेल, ज्याच्यावर पेमेंट सक्सेसफुल असा तुम्हाला मेसेज दिसेल आणि खाली रिडायरेक्टिंग. या पानावर आल्यावर लगेचच पान बंद किंवा रिफ्रेश न करता परत योग ऊर्जाच्या वेबसाईटवर रिडायरेक्ट होण्यासाठी थांबा, वाट पहा. पान रिडायरेक्ट झाल्यावर तुम्हाला थँक्यू पेजवर घेऊन जाऊ. इथे तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस ऑलमोस्ट पूर्ण झाली आहे. फक्त शेवटची एक इम्पॉर्टंट स्टेप राहिली आहे. इथे तुम्हाला एक गुगल फॉर्म्सची लिंक दिसेल, त्या फॉर्मवर क्लिक करा. या फॉर्म्सच्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला तुमची सगळी मेडिकल इन्फॉर्मेशन, तुमची सगळी वैद्यकीय माहिती आणि कोविड संबंधीची माहिती या फॉर्मवरून आमच्यापर्यंत येणार आहे. ही माहिती फक्त आमच्याकडे असेल, ही कुठेही शेअर केली जाणार नाही. तुमचं नाव, वय, जेंडर, तुम्हाला कोणत्या भाषा येतात, मोबाईल नंबर. इथे तोच मोबाईल नंबर द्यायचा आहे जो रजिस्ट्रेशनच्या पानावर दिला आहे आणि ह्याच्यावरही व्हॉट्सॲप असणं गरजेचं आहे. बॅच टायमिंग्स, तुम्हाला सकाळ सुटेबल आहे की संध्याकाळ क्लासेससाठी, किंवा एनी टाईम इज गुड, म्हणजे तुमची तशी काही रिक्वायरमेंट नसेल तर एनी टाईम इज गुड क्लिक करू शकता. तुम्हाला सध्या कोणते आजार आहेत, कोणते हेल्थ इश्यूज आहेत त्याची इथे एक लिस्ट आहे. मल्टिपल सिलेक्शन तुम्ही करू शकता. इथे एकापेक्षा जास्त असतील तर सिलेक्ट करू शकता. आत्ता सध्या कोणती औषधं घेत आहात, कुठली सर्जरी झाली असेल गेल्या 6 महिन्यात, त्याच्यानंतर कोविड संबंधीची माहितीचा सेक्शन सुरू होतो. कोणत्या तारखेला तुमचा टेस्ट रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे ती तारीख इथे भरायची. किती दिवस तुम्ही कोविडने आजारी होता, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं होतं का, हॉस्पिटलमध्ये होता तेव्हा ऑक्सिजन द्यावं लागलं होतं का, निमोनिया झाला होता का, घरी रिकवर झाला असाल तर घरी ऑक्सिजन दिला गेला होता का, आत्ता सध्या कोविड झाल्यानंतर रिकव्हरीमध्ये कुठले मेडिकेशन चालू असतील तर ते स्पेसिफाय करा. पुढचा अत्यंत महत्त्वाचा सेक्शन, कोविड होऊन गेल्यानंतर जी लक्षणं तुम्हाला आत्ता दिसत आहेत ती कोणती आहेत ही या लिस्टमध्ये आहेत, ती सिलेक्ट करा. मल्टिपल सिलेक्शन करू शकता, एकापेक्षा जास्त असतील तरी तुम्ही सिलेक्ट करू शकता. याच्यामध्ये कोणतं लक्षण जर नसेल आणि तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर अदर्स या सेक्शनमध्ये तुम्ही ते लिहून आम्हाला कळवा. त्याच्यानंतर तुमचा रेस्टिंग पल्स रेट आणि 6 मिनिटाच्या वॉकनंतर पल्स रेट, ऑक्सिजन सॅच्युरेशन ॲट रेस्ट आणि परत 6 मिनिटाच्या वॉकनंतर.
शेवटचे 4 ते 5 प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. परत तुम्हाला कोविडचं इन्फेक्शन होऊन गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या आरोग्यामध्ये काही फरक दिसत आहे पहिल्याच्या कंपॅरिझनमध्ये? तुमची शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य कसं आहे या 2 प्रश्नांमध्ये विचारलं. आणि सगळ्यात शेवटी या व्यतिरिक्त तुम्हाला आमच्यापर्यंत काही जर पोचवायचा असेल मेसेज, तुम्हाला काही इतर त्रास होत असतील किंवा काही मेसेज आमच्यापर्यंत पोचवायचा असेल तर तो शेवटच्या सेक्शनमध्ये लिहा. हा सगळा फॉर्म भरून झाल्यावर सबमिट या बटनवर क्लिक करा. पुन्हा एकदा सांगते, ही माहिती फक्त तुमच्या आणि आमच्यात असेल, ही कुठेही शेअर केली जाणार नाही. ही सगळी माहिती खरी असणं गरजेचं आहे आणि ह्यातला प्रत्येक प्रश्न कंपल्सरी असल्यामुळे सगळी माहिती तुम्हाला भरावी लागेल. सबमिट बटनवर क्लिक करा. ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल आणि आम्ही तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करून योगाचे बॅचेस तुमच्यापर्यंत कळवू. धन्यवाद.